साहेब सरकार मराठा आरक्षण देण्याच्या दृष्टीनं पावलं टाकते, आता मसुदा सुद्धा तयार झालेला आहे, साधारण 13% आरक्षण मिळेल अशा पद्धतीची आशा आहे, नेमकं यातलं कशा पद्धतीने सरकार आता नाही एक काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना मागासवर्गीय आयोगाने आपला जो त्यांनी महिन्याभरामध्ये केलेला अहवाल होता मराठा समाज मागास ठेवण्यासाठी जे आपण त्यांना सर्वेक्षण करण्याची आपण त्यांना सांगितलं होतं त्याप्रमाणे त्यांनी आपला अहवाल काल सुपूर्द केला आणि मला वाटते 20 तारखेला आमचं मंगळवारी खास अधिवेशन आहे, त्यापूर्वी मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि त्यामध्ये 30% आरक्षण द्यावं हे कायदेतज्ज्ञ वगैरे यांचं जे अहवाल असेल तो मंत्रिमंडळात स्वीकारला जाईल आणि तो विधानसभेत मांडला जाईल. हे बघा मला वाटते की इतक्या परफेक्ट रीतीने त्यांनी केलेलं आहे, त्याने लोकांचे प्रश्न त्यांना विचारले, ईमेल मागवले, अनेक प्रकारचे उपप्रश्न त्यांना विचारले, अनेक नागरिकांच्याकडून त्यांनी माहिती घेतली आणि सर्व टप्प्यामध्ये मराठा समाज हा मागास आहे ही सिद्ध करण्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे या मागास वर्ग आयोगाने केलेले आहेत. जी कॅबिनेट बैठक होणार आहे त्या कॅबिनेट बैठकीला भुजबळ उपस्थित असणार आहे कारण मराठा समाजाचा मसुदा त्या बैठकीत नाही. भुजबळांना मराठा समाजाला आरक्षण देण्याची त्याची कोणतीही अडचण नाही, त्यांचं फक्त मत होतं की ओबीसीतून आमचा वाट्याचं देऊ नका, त्यामुळे मराठा समाजाला वेगळं नव्यानं आरक्षण द्यायला मला वाटतं तेच सूचक होतील. कारण हा मसुदा तयार झाला तर तो कोर्टात टिकेल का, कारण यापूर्वीचा अनुभव वेगळा आहे. टिकवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू, यापूर्वी एकदा फडणवीस साहेबांनी दिलेला होता त्यावेळी ते हायकोर्टात टिकलं होतं, सुप्रीम कोर्टात टिकलं नव्हतं, यावेळा दोन्ही ठिकाणी टिकेल. आमदार अपात्रतेबाबत जो काही निर्णय झाला त्यावर सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयात आव्हान या सगळ्या निर्णयाला नाही होणारच ना, ज्यावेळा असे निर्णय होतात त्यावेळा उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय दोन्ही पर्याय खुले आहेत, त्यामुळं ज्याला अन्याय होतो त्यावेळी लोकशाहीमध्ये ते जातातच. काल दादाने एक भावनिक आवाहन केलं बारामतीकरांना, मी जो सांगेल तो उमेदवार निवडून द्या, जर तसं केलं नाही तर मी माझे कामधंदे करायला मोकळा आहे, अशा पद्धतीची एक उद्विग्नता त्यांनी व्यक्त केली त्यांच्या भाषणात. नाही वास्तविक उद्विग्नता नाही ती, लोकांना आपण जे केलेलं काम आहे ते लोकांनी आठवून मतदान करावं असं एक आव्हान करण्याचा प्रयत्न आहे. घरात मला एकटं पाडलं गेलं पण बारामतीकरांनी मला एकटं पाडू नका असं सुद्धा ते म्हणते. नाही आता तो प्रश्न त्यांना विचारलेला बरा की आता त्यामध्ये मी काय बोलणं योग्य नाही. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.